नमस्कार गाववाल्यांनो. आज जरा 6 महिन्यांनी घराच्या बाहेर आम्ही पडलो, फिराक चाललो. बदलापूरला डॅम असा, त्या डॅमवर आम्ही चाललो सगळेजण, पूर्ण फॅमिली. खूप दिवस बाहेर नाही पडलो, करोनामुळे घरात बसून राहिलेलो. आज जरा विचार केलो चला बाहेर जाऊया सगळ्यांका घेऊन. पाठी मालवणी माणूस बसलेली असा, चेडू शूटिंग करता. आता आम्ही डॅमवर जातलो. आज पूर्ण दिवसभर मजा करतलो, फिरतलो, बाहेर खातलो पितलो मस्तपैकी. आणि दिवसभर काय करतलो तुमका आम्ही शूटिंग करून टाकतो. हा बदलापूर डॅम. बाय. नमस्कार. हे बघा, हे वैजंती ढाबो असा, थैली मिसळ भरपूर फेमस आहे. तुम्हाला बदलापूर डॅमला येताना रोडवरती जाता येऊ. खाऊन बघा, मिसळ समोसे भरपूर फेमस आहे. आता आम्ही चाललो, दाखवू तुमचा मिसळ कशी झणझणीत लागते. मिसळ झणझणीत असा बघा कशी. आता आम्ही खातलो, तुम्ही बघूचं काम करा आणि नंतर आमका रिप्लाय देवा. बाय. ते दाबून नाश्तो करतात. कसं आवडो मिसळ कशी आहे? एकदम झणझणीत, वडापाव एकदम छान, भारी असा मा. बघा कसे दाबून उडवल्या ना, सगळं संपवून टाकले ना. यो बघा, इलो हा बारवी डॅम, MIDC बारवी डॅम. We are entering in Barbie. आता आम्ही बारवी डॅम कडे गेलेलो असो, बारवी धरणाच्या बाजूने चाललेलो असो. सगळी झाडं झुडपत. या डॅमचं पाणी आता वाहतं पाणी आहे. आता पाण्यात दिलं, आता पाण्यात मजा करतो. जरा फोटो काढलं सगळ्यांचे. असं वाटतं की आपल्या गावच्या वाळातच आम्ही मजा करतो. सांगता गावच्या वाळा गेलो म्हणून त्याला मजा वाटतं. आता त्याला डुबवतले पाण्यात, चांगला डुबवून काढते त्याला. थांबा आता, मग समज त्याला त्याला मजा येता काय त्या. चला गावाल्यानो, आता चाललो घराकडे. आपली नेहमीची रुटीन झाला, संपली आमची पिकनिक. तुम्ही पण येवा डॅमवरती, भरपूर मजा येता. मुंबईपासून जवळच आ, जास्त लांब जाऊची गरज नाही. 1 दिवसाची पिकनिक आ, मजा पण वाटता, एन्जॉय पण करू भेटता. बाय.